कुत्ते के पिल्ले जा तेरे जैसे बहुत देखा है। चलो जयचंद जाएंगे। अभी पार्टी करेंगे, बाद में देखेंगे रोहित का घर पे जाके। कैलासात शिव पार्वती नृत्य करची सर आणि नागलोकात नाग आणि नागिन नृत्य करची सहल जाणार या रुद्राल भूमीचे भूत नाचू लागले म्हणल्यार शोभ दिसतली त्यांच्या। नो रुद्रा नो, या आमगे साम्राज्याचे भूत लोकांचे एक दिवस ना एक दिवस भूमंतर करूकच जाय। रोहित हे रोहित तुम्ही किती आला तो रोहित आप खेळू जाशील ते बिना बाहेर गेला मागे या ना आशिलो बरोच चलो। ए तुम्ही होतला काय इच्छा पहिला सांगू तो होता हे कविता तुझं सीधा साधा बोला तो त्यांनी माझ्या फ्रेंडा किचान पैसे इले ते तुमच्या अंतर्गत के दिवू दांदाला त्याची बदली त्याची किती आहे आ किती रे तू गेलो तरुणाचो सुख दे। ए नाले का अरे आमच्या फाटल्याला किती आहे रे तुम्ही किती होत राहतो खूप बऱ्या भाषेत झाला आमच्या रोज नका ना त्याला रोई त्याला तुमचे किती हाल करतो ना मला की करताले रोई त्याला झोप येऊ नका रोहित हे त्यांना पळायला झाले आणि तो येऊन घेऊन किती चालतं पळायचा हॉबी अरे तुम्ही मागे कविता हात अंकित करू लागले ये पहिले सांग तुझ्या अंतर के सुख दिवू दांदाला त्याच अंक दे मुड घेऊन। अरे तुम्ही मनुष्य का राक्षस रे आमच्या फाटल्यात किती लागला तुम्ही ए तुझ्या जवळ सांग किती आहे ना मुड घेऊन तो आम सांगतालो सावकार आप तुम्ही मला घराकडे किती आला तर माग तुमच्या पैसे गेले कॅन्डिटा सांग। माय फ्रेंड आज की हम किंचान पैसे कसे करून वसूल करून घेऊ खूप जाय। सावकार मग थोडा टाइम द्या दिस सावकार अरे कितके दिवस तुका टाइम दिवचो केन्ना मेळटले ते पैसे। दिस सावकार मागे भाव रोना पेमेंट झालं की तुमच्या दिस सावकार अरे तुगेर भाव दिवू दांदाला कित्याक घेईन ते पैसे आणि व्याजा समेत दितू तुवे केन दितलो सावकार मागे व्याज कितला आला तर 10 लाख रुपये। सावकार हा तर तुमच्या 10,000 रुपये गेलो 10,000 कशाले अरे ते पैसे
थोडा टाइम द्या सावकार थोडा टाइम द्या सावकार आम्ही तुमको भय पडता आमका की शिक्षेची नका दाखवू पैसे भेट घालणार असे पैसे घेऊन देता हा पळेता यो त्यांच्या यो मग माफ Sada